तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. नमस्कार, आपण आता आहोत कणकवली सर्व्हिस रस्त्यावर गांगो मंदिर या ठिकाणी. गांगो मंदिर या ठिकाणी एका बिल्डिंगच्या कामानिमित्त हा जो डंपर आलेला होता आणि तो डंपर रिव्हर्स घेत असताना एका ह्या खोदलेल्या गटारावरती आवरण, त्या गटारामध्ये हा ट्रक गेलेला डंपर गेलेला आहे. त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. काही वाहतूक जी आहे ती थोडी डायव्हर्ट केलेली आहे, पण बरीच पैकी जे वाहनं आहेत ती देखील तेथे अडकलेली आहेत. काही वाहतूक आहे ती रिव्हर्स घेत आहेत. जे वाहनधारक आहेत ते रिव्हर्स घेऊन जात आहेत, पण वाहतुकीस मोठा अडथळा झालेला आहे. कणकवली जो गांगो मंदिर जे आहे त्या बाजूला जो सर्व्हिस रस्ता आहे, जो हुमरजच्या दिशेने जाणारा सर्व्हिस रस्ता आहे, तेथे हा प्रकार घडलेला आहे. हा जो ट्रक आहे जो बिल्डिंगसाठी मटेरियल घेऊन येतो तो रिव्हर्स घेत असताना हा प्रकार घडल्याची माहिती समजत आहे. पण ही सध्याची परिस्थिती आपण पाहत आहोत की कशा पद्धतीने हा ट्रक ह्या गटारामध्ये गेलेला आहे. गेल्या वेळी पण असा प्रकार घडलेला आहे. ह्या गटाराचं जे काम आहे ते निकृष्ट दर्जाचं होत असल्याचं आपल्याला एक समजतं आहे आणि मोठी अवजड वाहनं देखील ह्या ठिकाणी येतात, त्यामुळे देखील हा प्रकार घडतो असं देखील इथं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. पण प्रत्यक्षदर्शनी काय परिस्थिती आहे ती नेमकी आपण पाहत आहोत की कशा पद्धतीने हा जो ट्रक आहे तो असा आडवा झालेला आहे. दुसऱ्या बाजूने देखील आपण दाखवतो आपल्या दर्शकांना की काय नेमकी परिस्थिती आहे. ही जी वाहतूक आहे ती दुचाकी वाहनं येथे येत आहेत, पण मोठी वाहनं येऊ शकत नाहीत. पोलिसांनी ही डायव्हर्ट केली आहेत. पण सध्याची परिस्थिती प्रत्यक्ष आपण पाहिली की हा ट्रक गेल्या काही महिन्यापूर्वी पण अशीच घटना घडली होती आणि त्यावेळी पण हा प्रकार घडला होता. जे गटाराचं काम असतं ते निकृष्ट दर्जाचं असल्यामुळे हा प्रकार घडतोय असं येथे स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. पण वाहतुकीस अडथळा निर्माण झाला आहे आणि जो ट्रक आहे तो अडकल्यामुळे मोठ्या प्रमाणात येणारी जाणारी जी वाहतूक आहे ती थांबलेली आहे. अशी एक ही परिस्थिती आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. ह्या बिल्डिंगच्या सामानासाठी हे ये जा करत असा ट्रक इथे वाहतूक होत असते आणि त्याच वाहतुकीच्या दरम्याने हा जो प्रकार आहे तो आज बुधवारी एक 5च्या सुमारास येथे घडलेला आहे. ही प्रत्यक्षदर्शनी पाहतो. हा जो ट्रक रिव्हर्स घेत होते त्यावेळी हा ट्रक आतमध्ये या गटारामध्ये गेलेला आहे. गटारामध्ये आवरण होतं, पण हे जे काम आहे महामार्ग प्राधिकरणाचं जे काम आहे ते निकृष्ट दर्जाचं असल्याचं बोललं जात आहे. कारण ट्रक पण लोडेड आहे, ट्रक पण त्याचं वजन जास्त होतं, आतमध्ये त्याच्यामध्ये खडी होती, त्यामुळे पण हा प्रकार घडला असेल असंही बोललं जात आहे. त्यामुळे एकंदरीत ही परिस्थिती आता गंभीर आहे, कारण याआधी देखील असाच प्रकार येथे घडलेला होता आणि त्यामुळे नेमका हे वारंवार असे प्रकार घडून वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. कुठेतरी हे थांबणं गरजेचं आहे, कुठेतरी याच्यावर उपाययोजना होणे गरजेचं आहे असंच एक येथील स्थानिकांचं म्हणणं आहे. आपण ही दृश्य दाखवत आहोत. हा जो ट्रक आहे तो आत्ताच काही वेळापूर्वी या गटारामध्ये गेलेला आहे आणि हा जो रस्ता आहे मुख्य रस्ता मानला जातो याला. हा जो रस्ता मुंबईकडे जातो आणि त्याच्याच गांगो मंदिरच्या बाजूलाच हा जो प्रकार आहे तो घडलेला आहे. काही वाहनधारक कसरत करत आहेत. काही वाहनधारकांना खूप कसरत करावी लागली, कारण हा ट्रक येथे गेल्या वेळी काही महिन्यापूर्वी पण हा ट्रक येथे पडलेला होता. काय मॅडम सांगाल, आता खूप कसरतीने आपण गाडी काढलेली आहे. थोडं ट्रॅफिक रेग्युलेट केलं पाहिजे. आता हा ट्रक गेल्या काही दिवसापूर्वी पण असं घडलेलं होतं, त्यामुळे काय नेमकं हे सारखी वाहतुकीची कोंडी होते, त्यामुळे जरा बघितलं पाहिजे. आणि रस्त्याची आपण कुठे जात आहे? मी आता जाणवलीच जाते. चालेल, ठीक. ही वाहतूक कसरत करून काही जे प्रवासी आहेत त्यांना वाहतुकीचा सामोरं करावं लागतो. आता बघितलं एक महिला होत्या, त्यांनी इथे कसरत करून येथे गाडी काढलेली आहे, पण नेहमीचा प्रकार आहे, त्यामुळे कुठून ना कुठेतरी उपाययोजना व्हावी पाहिजे अशीच त्यांची एक मागणी आहे. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.